नमस्कार, मी आता तुम्हाला नानखटा कसे बनवायचे ते दाखवते। त्यासाठी साहित्य बघा, 1 वाटी मैदा, अर्धा वाटी पिठी साखर, अर्धा वाटी साजूक तूप, तुम्ही डालडा वापरला तरी चालेल, पाव वाटी बेसन, सोडा खार घेतलाय अर्धा चमचा, वेलची पावडर 1 चमचा, बदाम घेतलेत। चला आपण सुरुवात करूया। अशी परात घेतली मी, आता त्याच्यामध्ये तूप टाकते। तूप पहिल्यांदा आपण फेटून घेऊया हाताने। तुमच्याकडे ब्लेंडर असेल तर त्याच्याने फेटून घेतलं तरी चालेल। मी आता हाताने फेटून घेते। 10 मिनिटं असे हाताने फेटून घेते। 10 मिनिटं झाल्यात फेटून, हे बघा कलर पण बदलला आहे। आता त्याच्यामध्ये साखर टाकते। आता तिला पण आपण 5 मिनिटं फेटून घेऊया। साखर पण आपली फेटून झाली, 5 मिनिटं झाल्यात। हे बघा कशी हलकी फुलकी झाली। आता त्याच्यामध्ये मैदा टाकते, बेसन, खायचा सोडा, वेलची पावडर। आता याला मिक्स करून घेऊया। हे बघा पीठ आपलं मिक्स करून झालंय, मस्त गोला झालाय। आता आपण नानखटा कशी बनवायचे ते बघूया। गॅस पेटवलाय, आता त्याच्यावर कढई ठेवली। आता त्याच्यामध्ये मीठ टाकते। हे स्टँड असते, हा स्टँड घेतला एक, असा ठेवायचा। नानखट आपल्याला बेक करून घ्यायच्यात। बनवून 5 मिनिटं प्रीहीट करून घेऊया। गॅस फुल ठेवते। हे बघा हे ताट घेतलंय, आपल्या कढाईमध्ये जाईल तेवढं ताट घेतलंय। आता त्याच्यामध्ये 2-3 थेंब तुपाचे टाकल्यात, असं चोलून घ्यायचं, कारण का याला चिकटणार नाही म्हणून। तुम्ही तेल लावलं तरी चालेल। आता आपण नानखटा बनवून घेऊया। एका पेढ्यावर गोला घ्यायचा, असं गोल करून घ्यायचा। जास्त नाही दाबायचा आहे, बघा असा दाबून घ्यायचा। आणि त्याच्यावर एक बदामाचा काप ठेवून द्यायचा। हे बघा अशा प्रकारे आपण सर्व नानखटा बनवून घेऊया। हे बघा अशा प्रकारे नानखटा बनवल्यात, सुटसुटीत ठेवल्यात, कारण काय बेक झाल्यावरती फुलतात म्हणून जागा सुट्टी ठेवायला लागते। एका वाटीचे 24 किंवा 25 नानखटा होतात। आता आपण कढईमध्ये ताट ठेवूया। कढई पण प्रीहीट झाली, आता त्याच्यामध्ये हे ताट ठेवून देते। आता झाकण देते। आता आपण 20 ते 30 मिनिटं नानखटा बेक करून घेऊया। 25 मिनिटं झाल्यात, नानखटा आपली भाजून झाल्यात। हे बघा मस्त फुलून झाल्यात। थोडंसं आपण थंड करून घेऊया 5-10 मिनिटं। आता हे बघा थंड झाल्यात, तुम्हाला काढून दाखवते। हे बघा मस्त फुलून पण झाल्यात। तुम्ही पण या साहित्यामध्ये नानखटा बनवा आणि मला सांगा। नानखटाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा।